श्रावणी हायटेक इन्स्टिट्यूट ऑफ ॲक्युपंक्चर कॉलेज परभणी हे देशातील एकमेव महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र ॲक्युपंक्चर काउन्सिल मान्यताप्राप्त कॉलेज आहे. आपल्याकडे विद्यार्थ्यांना प्रॅक्टिससाठी स्वतःचे ॲक्युपंक्चर क्लिनिक, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, लायब्ररी अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. जर आपल्याला BAMS, BHMS साठी प्रवेश मिळाला नसेल किंवा तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रात आवड असेल तर ॲक्युपंक्चर हे तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. त्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्रावणी हायटेक इन्स्टिट्यूट ऑफ ॲक्युपंक्चर कॉलेज परभणी. आमचा संपर्क क्रमांक 9370878184 9822231643.